तर काकडी आता आपली शिजलेली आहे, त्याच्यात तांदळाचं पीठ टाकूया. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी, थंबनेल आणि टायटल तुम्ही दोन्ही बघितलात. तर आई आज पण बनवता कोकणातील एक पारंपरिक रेसिपी, आणि रेसिपीचं नाव आहे मंडळी उंडे. तर उंडे तर मी आता फर्स्ट टाइमच बघतले, आणि रेसिपी आपली आधी बनतली आहे मंडळी ह्या तवशापासनं म्हणजेच काकडीपासनं. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, तरच तुमका कळताला की उंडे आमच्या इकडचे कशा प्रकारे बनवले जातात, कारण मी पण प्रत्यक्ष अजूनपर्यंत बघूक नाही. सो आता आईसोबतच अनुभव मिळतली आपणाक रेसिपी. तर तुम्ही सुद्धा पूर्ण बघा, आणि तुमका माहिती नसली तर तुमका शिकाक मिळतलीच, आणि जर माहिती असली तरी पण बघा शेवटपर्यंत, म्हणजे तुमच्याकडे कशा प्रकारे बनवतात आणि आमच्याकडे कशा प्रकारे बनवतात तर तुमका कळताला. सो जाऊया आता आईकडे आणि बघूया आई कशा प्रकारे बनवता. फायनली मंडळी इलो आपण आईकडे, आणि आई आपल्या जागेवरती बसलेली आहे, जसं रोज बसलेली असता. तर आई, काय आहे रेसिपी आजची? आजची रेसिपी आहे तवशाचे उंडे. तवशाचे मंडे म्हणजेच काकडीचे उंडे. काकडीचे उंडे, हळदीच्या पानातले उंडे. हळदीच्या पानातले. तर मंडई तुमका पुढे पुढे कळताला कशा प्रकारे बनवतो. सो नॅचरली आणि एकदम घरगुती पद्धतीने. नक्की मला माहिती नाही, मी पण बघलेलीच रेसिपी आहे, म्हटलं आपण ट्राय करून बघूया. पण त्याच्यात खातात खेच्यावर होता का मला माहिती नाही, कारण ती नुसते मीठ आणि पीठ काकडी अशीच घालून केलेली होती, गुळ आणि काय नाही. म्हटलं आम्ही गुळ घालून जाऊ आणि काहीतरी वेगळाच जाईल. तर आम्ही आता ती चाय बरोबर खातलो. तर आधी मी काकडी किसून घेते कापून. काकडी दिव्याच्या मैत्रिणीने दिलेली आहे. काकडी म्हणजे दिव्याच्या फ्रेंडने दिलेली आहे ही. ऋषी गाडी दिव्या ओंकारचा मित्र आहे. त्याचं पण मंडई चॅनल आहे आवड कलेची म्हणून, तर तुम्ही नक्कीच जाऊन सबस्क्राईब करू शकताय. मंडई बघता बघता कट तर झालेले असत आपले एकदम पटकन करून, आणि आड्याची आमच्या लोकांना सवय आहे, आणि आई पण, कारण आमच्याकडे आडाच यूज करतात, त्याच्यामुळे त्या एकदम फास्ट झालेला असा. तर आता मस्तपैकी आईच्या हातात तुम्ही बघू शकता ही किसणी घेतलेली आहे ग्रेटर. तर आता मस्तपैकी आई त्याच्यावरती किसतली. अगदी मागच्या टायमात तुम्ही बघितलात ना, जी रेसिपी आपण केलेलं ना धोंडास, तेव्हा पण असेच किसलेल्या नाही, तर तसाच किसून घ्यायचा व्यवस्थित. अशा प्रकारे मंडळी आपली काकडी तर किसून झालेली आहे व्यवस्थित, आणि आता ती काढून ठेवूया या टोपामध्ये. थोडं पाणी टाकूया. आणि मंडळी आता ठेवायचा गॅस वरती. उकडत ठेवायचं आता मंडळी उकडत ठेवायचं, असाच शिजाक द्यायचा काय. काकडी आता आपली शिजलेली आहे, त्याच्यात तांदळाचं पीठ टाकूया. पिठाची उकड काढून घ्यायची. ते पीठ असं आता आपण भागून घेतलंय. आता त्याच्यावर एक वाफ काढूया. आता आधी गॅस बंद करते, आणि हे पीठ आता सगळं परातीत काढून घ्यायचं. आता आपलं परातीत काढून झालेलं आहे, आणि आता हे गरम आहे, पण पाण्याचा हात लावून थोडं थोडं मळून घ्यायचं. आपली हळदीची पानं आहेत, आणि थोडी कमी पडली म्हणून केळीची पानं घेतली, कारण हळदीची पानं कमीच भेटली. आणि एक मीठ दाखवायचं राहून गेलंय, त्याच्यात मीठ टाकलंय. मीठ टाकलेलं आहे म्हणजे मग अशीच फक्त शूट करताना ते माझ्याकडनं राहिलंय.
आणि आता पाणी तापत ठेवलंय आपण. हे बघा इकडे पाणी तापत ठेवलेलं आहे उकडण्यासाठी. झाकण ठेवलं पाण्यावर. तर आता आपण पातोळे रेडी करतो तसं रेडी करायचं सेम टू सेम. आता हे थापून घ्यायचं पाण्याचा हात लावून. असं दुमडून घ्यायचं सेम पातोळ्यासारखे ना. आणि आपली चाळण आहे, चाळणीतच ठेवली लगेचच उकडण्यासाठी, स्टीम करण्यासाठी. मंडळी पटपट रेडी करून घेऊया. मंडळी एवढे तर रेडी झालेले असत. तर आता मस्तपैकी यांका ठेवूया उकडत. पाणी पण इकडे तुम्ही बघू शकताय उकळलेलं असं मस्त. ठेव छान मी मस्त इझी पडता आणि टोपात ऍडजस्ट पण मस्त होता. आता हे रेडी होईपर्यंत ना मंडळी इकडचे थोडे असत ना बाकीचे त्याचे रेडी करून ठेवूया केळीच्या पानाचे. आणि बघू शकता एवढ्या मोठ्या काकडीचे केवढे झाले बघा. आणि तुम्ही गुळचून टाकलात तर मंडळी सेम पातोळ्यासारखे जातले. गुळचून टाकला काय बरोच वेळ झालो चेक करूया बघूया झालेत काय. झाल्यासारखे तर वाटतात. वाफ बघा किती मस्त येलेली आहे. हे बघा एकदम जबरदस्त. चाळण उतरून घेऊया. हे बाकीचे रेडी केलेले असत ना ते असत. हे झाल्यानंतर हे काढून झाल्यानंतर ते ठेवूया. वास पानांचा मस्त येतो. पानांचा वास मस्त येतो हळदीच्या. रेडी तर झाले मंडळी आणि इलो आता वळेत मस्त. आणि आता टेस्ट करून बघूया. मस्त इल्लेले आहेत बघा तुम्ही बघू शकताय. आणि आम्ही तर चाय बरोबर खातलो. तर हे चाय बरोबर साठी आईन बनवलेले असत. बघू शकता याच्या आतमध्ये काय नाही. आम्ही सगळ्यांनी आता पोह्यांका प्लेटी आणताना तसे आणलेले आहेत. केलो पहिल्यांदा झालेले तर असत येवा काय कसा याचा काय चाय सोबत डुबवून आता खाऊ बाई. या मंडळी हा करा चाय किती असे टाकून खाऊ बाई मंडळी. चाय बरोबर मस्त लागतं. फक्त आतमध्ये काय गोड नाही प्लेन असत एकदम. आणि आम्ही हे उंडे खातो पहिल्यांदाच त्याच्यामुळे टेस्ट कशी असतात ती पण माहिती नाही. पण चाय सोबत बरे लागतात. चाय बरोबर लागतात ना. चाय बरोबर मस्त लागतात. प्लेन असत डायरेक्ट गोड नाही तर मस्त लागतं चाय बरोबर. चटणी वगैरे असत तर त्याच्यावर पण तुम्ही मोमोज सारखे खाऊ शकताय मस्त. यावा मंडळी खाऊ आणि जमल्यास नक्की ट्राय करून बघा. कोकणातील एक जुनी रेसिपी. आणि हे आमच्याकडनं ही चुकली असत तर तुम्ही नक्की सांगा. कमेंट करून कोण करत असेल तर सांगा. आम्ही का पहिल्यांदाच करतो आणि घरात आमच्या दिवस बनतं. अशी परफेक्ट रेसिपी असं आम्ही बनवणं नाही. कुठचीच रेसिपी परफेक्ट असं बनवणं नाही. बस आमच्या घरात जर बनता तर तुमच्यापर्यंत. आमचा तर मंडळी खाऊन झाला आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी आज ना बरेच वेळा मध्ये मध्ये कट झालेलो असा व्हिडिओ. तर मोबाईलचं काहीतरी थोडंसं प्रॉब्लेम झालो आणि आज दुपारपासून प्रॉब्लेम झालेला होता. आज ना भरपूर सबस्क्रायबर असत ना त्यांच्याशी बोलणं झालेला माझा. त्या दिवशीच्या एका मिनी ब्लॉगमध्ये ना माझा नंबर गाडीच्या काचीवरती पाठीमागे दिसलो. तर बरं वाटला की असं नंबर पटकन कोण देणंच नाही. पण असं माका काय वाटक नाही. मी एवढं काय लक्ष देऊ नाही त्या गोष्टीकडे. माका वाटलं पप्पानी काच चेंज केल्याने तो आपलंच नंबर टाकून घेतले त्याच्यामुळे मी पण एवढं लक्ष देऊ नाही. तर खूप जणांशी बोलणं झाला तर एकदम मस्त वाटतं बोलणं झाल्यानंतर. खरंच की एवढा प्रेम मिळतं तर भारीच वाटतं. तर मी जास्त हॅलो आजच्या दिवसात तर खूप जणांबरोबर बोललेच. काल आणि आज 2 दिवस एवढे फोन चालू होत ना की विचारू नका. आई पण बोलली आहे बऱ्याच जणांबरोबर. तर मध्ये मध्ये आवाज असं हे होता
की 5 सेकंदासाठी ना समोरच्याचा आवाजच येऊचो बंद होता आणि व्हिडिओमध्ये सुद्धा ना साऊंडच जाता अचानक गायब. तर कशामुळे होता काय माहिती नाही. बस चांगलं होऊ दे लवकर. बाकी रेकॉर्डिंगमध्ये पण थोडं अटकता. बाकी रेकॉर्डिंग क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे फोनची, फक्त अटकता मध्ये मध्ये. कशामुळे ते एवढं माहिती नाही. सो बघूया होतं चांगलं होईल, बघूया चांगलं होऊन देच. सो मंडे आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.